नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी दाखवणार आहे निसर्गाच्या कुशीत वसलेलं आपलं फणसगाव. त्यामधील एक सुंदरशी आपली फणसगावची जिल्हा परिषदेची शाळा. त्यापूर्वी शाळा म्हणजे काय हे मी सांगणार आहे. ज्ञानाचा सागर म्हणजे शाळा, संस्काराचा गोड झरा म्हणजे शाळा, व्यक्तिमत्व विकासाचे वेगळे वळण म्हणजे शाळा, मौज मस्तीचा वेगळा थाट म्हणजे शाळा, कोपऱ्यातील प्रयोगशाळा आणि ग्रंथालय म्हणजे शाळा, रोजचा रंगीत फळा म्हणजे शाळा, एक ठोका दोन ठोके तर टणटण वाजणारी घंटा म्हणजे शाळा, मैत्री आणि भांडणाची जोड म्हणजे शाळा, सकाळची प्रार्थना आणि दुपारचा भात म्हणजे शाळा, पाठीवर दप्तर आणि अंगात गणवेश म्हणजे शाळा, प्रत्येक विषयाचा एक नवा अंदाज म्हणजे शाळा, शिक्षकांच्या हातातील छडी म्हणजे शाळा, उत्तुंग जगाकडे बघणारी केविलवाणी नजर म्हणजे शाळा, उरात साठवलेली असंख्य स्वप्ने म्हणजे शाळा, आयुष्याच्या वळणावर गोड स्वप्ने म्हणजे शाळा. अशी माझी शाळा, अशी माझी शाळा. मित्रांनो, कशी वाटली ही कविता? नक्की सांगा कमेंट्सद्वारे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येक विद्यार्थी शाळेच्या पहिल्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. नवीन पुस्तकं, नवीन वह्यांचा सुगंध, नवीन मित्रमैत्रिणी, नवीन शिक्षक, नवीन आपला वर्ग, याचे विद्यार्थी खूप खूप आतुरतेने वाट बघत असतो. पाऊस जरा जोरात पडला की मिळणारी सुट्टी, गृहपाठ जास्त दिल्यास पोटात दुखू लागणं, पीटीचा तास, चित्रकलेचा तास, आतुरतेने वाट बघणे, आयुष्यातील सुंदर क्षण म्हणजे शाळा आहे. त्यावर अजून एक कवी म्हणतो, माझ्या शाळेच्या प्रांगणात भव्य मैदान डोलतंय, माझ्या शाळेच्या आठवणी थेट काळीज चिरतंय, माझ्या शाळेचे वैभव जसे कुबेराचे धन, हिचा सोनेरी इतिहास म्हणजे नभातील चांदणं, माझ्या शिक्षकांचे बोल आहे व्यासांची हो वाणी, जशी हिरवी पालवी गार झऱ्यातील नितळ पाणी, माझ्या शाळेची एकता आहे निसर्गाचं देणं, त्याच्या ऐक्यातून येतो इंद्रधनुष्याचे रंग, माझ्या शाळेची संस्कृती म्हणजे चंद्राची हो कोर, तिच्या शीतलतेत शिकतो आम्ही पोर सोर, माझ्या शाळेच्या शिकवणीत आहे मानवता धर्म, माझ्या शाळेच्या शिकवणीत आहे मानवता धर्म, कर्तव्य थोर जाणा ठेवा आपुले चांगले कर्म, कर्तव्य थोर जाणा ठेवा आपुले चांगले कर्म, माझ्या शाळेच्या प्रांगणात भव्य मैदान डोलतंय, माझ्या शाळेच्या आठवणी थेट काळजात चिरतंय, माझ्या शाळेच्या आठवणी थेट काळीज चिरतंय. युवा कवी अभिषेक भंडारे. आवडली ना मित्रांनो कविता? कमेंट्सद्वारे सांगायला विसरू नका. तारा हुशार बनून निघाला. देवांश गुगल बघ, गुगल तिथे गाणं लागलंय ना. पण चल नाच नाच. तिथे कुठे आहे?
गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। देवान शाळेत जाताना पहिले देवाला नमस्कार करतोय, नंतर आजी आजोबा आणि मलाही नमस्कार करून शाळेत जायला निघाला आहे। ही आहे फणस गावच्या नरसाळेवाडीतील जिल्हा परिषदेची शाळा। शिक्षक तयारी करत आहे कार्यक्रमाची, तर विद्यार्थी धमाल मस्ती चालू आहे त्यांची। इथे थांबा रे, वाजव
आहे व्हिडिओज करते मी. पहिली पायरी का पायरी काय वाचन सहा शिक्षणाचा अरे तुमचा बोर्ड कुठे गेला तुम्ही कसे चालता आहे दोघांनी सोबत चला ए थांब दोन मिनिट ए थांब तू पण थांब.